झी 24 तास एक पाऊल पुढे। शांततेचा संगीतपूर्ण संदेश द्यायला आदेश श्रीवास्तवने केलाय एक अनोखा प्रयत्न, ग्लोबल साउंड्स ऑफ पीस। विशेष म्हणजे यात अनेक दिग्गज गायकांनी गाणी गायलेली आहेत, पण अमिताभ बच्चन यांनीही एक बंदिश यात गायली आहे। पाहूया हा अनोखा कॉन्सर्ट कसा रंगला। जगभरात शांततेचा संदेश देण्यासाठी ग्लोबल साउंड ऑफ पीस हा म्युझिक कॉन्सर्ट आयोजित करण्यात आला होता। यावेळी संगीत क्षेत्रातील नामवंत चेहरे आणि बॉलिवूडचे स्टार्सही आवर्जून उपस्थित होते। आदेश श्रीवास्तवच्या कल्पनेतून अवतरलेल्या या अल्बममध्ये प्रसिद्ध गायकांनी आवाज तर दिलाच आहे, पण खास बात म्हणजे अमिताभ बच्चनही यात सहभागी झालेत। अमिताभ यांनीही या कॉन्सर्टमध्ये गाणं म्हणत सर्वांचीच मनं जिंकली। यावेळी अमिताभ बच्चन यांनी गांधीजींना श्रद्धांजली वाहत शांततेचा संदेश दिला। बापू को श्रद्धांजलि देते हैं और ये कसम खाते हैं कि अपने घर में, अपने मोहल्ले में, अपने शहर में, अपने देश बल्कि पूरे विश्व में बापू के प्रेम और शांति के संदेश को हम सब फैलाएंगे। लेडीज एंड जेंटलमैन, let us all put our hands together and repeat in one voice, may peace be with you. May peace be with you. मानस मन चाहे शांती शांती। संगीताला कुठलीच भाषा नसते आणि याच संगीतातून अनमोल असा शांततेचा संदेश देणाऱ्या या अनोख्या सोहळ्याचं कौतुक करावं तितकं कमीच। झी 24 तासाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई। झी 24 तास एक पाऊल पुढे।